नमस्कार, कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। अस्नोटी भगतवाडा वेलो पारंपरिक दसरा उत्सव सोमवार 26 तारखेक। परतीच्या पावसान जोड्या तालुक्यात धुमाकूळ। शिर्शीच्या पंडित सार्वजनिक सरकारी रुग्णालयाच्या उन्नतीसाठी 174.63 रुपये खर्च। अजूनही कारवार तालुक्याच्या मासली मार्केटात आणि शहरात कोविड-19 सुरक्षा नियम पालन जातेना। हत्तीच्या आक्रमणात 100 एकर भाता पीक नाश। आता सविस्तर खबरो। श्री गणपती रवळनाथ महामाया देवस्थान संस्थान भगतवाडा अस्नोटी कारवार हिंगा या वर्षाक श्री रवळनाथ देवाचो दसऱ्याचो उत्सव 26 ऑक्टोबराक आसून या वर्षाक कोविड महामारी लागून सरकाराल्या आदेशाचे पालन करून भाविक त्या दिसा सकाळी 8 ते 6 वाजेपर्यंत देवाचे दर्शन घेऊ शकतले। प्रत्येकान मास्क आणि सामाजिक अंतर पाळण देवाल्या कृपेक पात्र जावचे असे रवळनाथ देवस्थानच्या पुजाऱ्यान कळयला। भगतवाडा वेलो दसरो हो एक विशेष अशा पद्धतीन जाता। हो देवाची ससाय तात्काळ भक्ताक पावता म्हण ख्याती आसा। त्या दिसाक रात्रीन 7 वाजताना देवळाकडेन देवाचे दिवसपण जाले की रवळनाथ देवाली तरंगा कडंबानास ह्या उपदेवाकडेन वचून येतात। तरंगा थंय वचून येताना रवळनाथ देवाच्या भाराक वाटेर कोणी मिळू जायना अशी परंपरा आसा आणि तेजी तितली वेळाक काळजी घेवची पडटा। जाल्यार या वर्साक भक्ताक सांजेचे 6 वाजल्यानंतर प्रवेश बंद केला। या वर्साक सांजेचे 6 वाजल्यानंतर बाकीचे दिवसपण पुजारी आणि संबंधित कुळावी करतले। भक्तान आज थिंटान देवाले नामस्मरण करचे आणि दसरा उत्सवाक सहकार करचे असे कळयला असे त्या देवाचो कुळावी दयानंद देवदास भगतवाडा हेणी कळयला। परतीच्या पावसान जोड्या तालुक्यात धुमाकूळ घालील आसा। एक तर कोविड महामारी आणि दुसरे परतीच्या पावसान कापणी आयिल भाता पीक धोक्यात येईल आसा। जगलपेट, शिरगाव, कुटुलगाव, आमशेत, कुबराळ, दुर्गी, मालांबा गावातली शेताची पावसामुळे मोठी नासधूस झाली आसा। भाता पीक कापणीसाठी येईल आसा। जाल्यार पावस पडिल कारणान भाताच्या दाण्यात उदक गेले आसा। त्याक लागून भाता कोंब येवची स्थिती निर्माण जाला। या कारणाक लागून जोड्या तालुक्यात शेतकऱ्या भितर चिंतेचे वातावरण निर्माण जाला। त्याक लागून कृषी विभागान जातीतली बग्गी पंचनामा करून नुकसान भरपाई दिवची अशी मागणी शेतकऱ्यांक केला। शिर्शीचे पंडित सार्वजनिक सरकारी रुग्णालय 174.63 कोटी रुपये खर्चात 200 बेड तसेच अत्याधुनिक सौलभ्य दिवच्याक राज्य मंत्रिमंडळान मंजूर केला। हॉस्पिटलाच्या इमारतीच्या कामासाठी 112 कोटी, मशिनरी आणि अन्य उपकरणा खातीर 30 कोटी तसेच अतिरिक्त मनुष्यबळ संसाधनासाठी 5.84 कोटी आणि औषध व इतर खर्चासाठी 50 लाख, अतिरिक्त वाहन व जनरेटर प्रणालीसाठी 21 लाख, अतिरिक्त यंत्रणा व उपकरणासाठी 26.8 कोटी रुपये आवश्यक असा। या रकमेच्या मंजुरीसाठी प्रशासकीय मान्यता मिळेल असा असे जिल्हा कारवाई मंत्री शिवराम हेब्बार यांनी सांगले। कारवार तालुक्याच्या मासली मार्केटात आणि शहरात कोविड-19 सुरक्षा नियम पालन जातेना। दंड घालता मग थोडे लोक मास्क घालतात, जाल्यार तोंड आणि नाक धापन असताना गळ्या घालून फिरतात। कारवाराक आयतार बाजाराक जिल्हाधिकारीन परवानगी दिला, जाल्यार हिंगाबी सुरक्षा नियम पालन जातेना। मास्क हे एक कारवारच्या लोकांक नावासाठी जावन गेला। पोलिसाक पळयल तेन्ना मात्र खिशांतल्यान आणि गळ्या घाईल मास्क वयर येता। सार्वजनिक लोक कोरोनाची भय नसताना प्रयाण करती असतात। मास्क ना असताना फिरतल्याक दंड घालचे काम नगरस्थळी संस्था आणि ग्रामपंचायतीन घेतला। आजपर्यंत 4 लाख रुपयापेक्षा जास्त दंड घेईल असा। आमगेल्या कारवार कोंकणी व्ह्युअर्साक एक सांगू इच्छिता की तुमगेल हेजे बद्दल कितें मत आसा कॉमेंट्स करून जरूर कळयात। येल्लापूर तालुक्याचे मदनोरू ग्रामपंचायती भितर रानातल्या 5 हत्तीन आक्रमण केन शेतात पीक काडिले पुराय नाश करून उडयले। या आक्रमणात तेमी 100 एकर भाताचे पीक मारून नाश केले। अरण्य विभागाच्या अधिकारीन स्थळार भेट देऊन निरीक्षण केले। नष्ट झालेल्या पिकाचे अंदाज केल्यानंतर परिहार देऊ जाय म्हणून शेतकऱ्यांना आग्रह केले। कारवार मल्लापूर ग्रामपंचायती भितर हरोरू लागी
रस्त्या बाजून अवैज्ञानिक ऑप्टिकल फायबर केबल बसयलात. तजेन रस्तो फुटून गेले निमित्ती स्थानिक लोकांनी तक्रार केला. गेल्या वर्साक सप्टेंबर महिन्यात केबल घालचेसाठी सुमार 5 फूट अगड खंडिले. जाल्यार केबल घातल्यानंतर माती समा पुरू ना. तशेंच गटारात पडिल्ली माती पुराय प्रमाणात काडू ना. तजेन पावसा उदक मातेत मेळून रस्तो फुटच्याक कारण जाला. दोंगरावयल्यान येवचे पावसा उदक गटारात जागा नाशिल्ले निमित्ती रस्त्याचेर येता. तेजेन रस्त्यावयलो डांबर पुराय धुवन वयता. आता येल्लापूरच्यान हरडू मार्गावयल्यान मल्लापूर वचची साध्य ना जावन गेला. हांचे लोक शेतासाठी येल्लापुराचेर अवलंबून आसात. काणकोण बाजारात जुन्या बसस्थानका लागून काणकोण पालिकेन बांदिल्ले सुलभ शौचालय गेले 15 दिवसांच्यान बंद आशिल्ल्यान नागरिकांनी गैरसोय जाती आसा. या शौचालयाची स्वच्छता बरोबर जाते ना असे काणकोण बाजाराचे रिक्षा चालक आणि तावडी काणकोण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सदस्य अजय फळदेसाई हेमी दिली. या शौचालयाची दारां उगडी आसात. गेले 15 दिवसांच्यान स्वच्छतेकडे दुर्लक्ष जाती आसा. सध्या कोरोना महामारी चालू आसा. असले वेळार तावडीच्या मध्यभागी आशिल्ले सुलभ शौचालय गलिश अवस्थेत आशिल्ल्या कारणान आरोग्याच्या दृष्टीन अत्यंत धोकादायक आसा. इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.